जनहिता ऐका शरद पवारांची जीवन कथा कथा करतो सादर ध्यान देऊन ऐका सत्वर बारामतीचा रम्य परिसर गाव एक काटेवाडी सुंदर गोविंद पवारांची पुण्याई लाभली पत्नी शारदाबाई नव्या नवरीची नवी नवनई सहली अकरा मुलांची आई तुम्ही जीवन भर वाढला शरद बाळ लाडात बालपण गेल काटेवाडीत पुढे तो बारामती नगरीत शिकला एम ई एस या शाळेत पुढच्या उच्च शिक्षणासाठी घ्यावया उंच भरारी मोठी पुण्यात बी एम सी सी कॉलेज ते मिळाले हवे तसे नॉलेज ते इथूनच गती आली जीवनास राजकारणाचा लागला ध्यास काँग्रेस पक्ष हाच आवडला शेवटी सूर त्यांना सापडला वाढली आती आकर्षिले ते स्वतः आकर्षिले ते स्वतः गोडी काँग्रेस पक्षाची विचार सरणी उच्च दर्जाची लाभले त्यांना महाविद्वान गुरु यशवंतराव चव्हाण जागृत राहून सदा दक्ष दिले पक्षाच्या कामावर लक्ष म्हणून पद मिळाले निरपेक्ष तयांना युवा काँग्रेस अध्यक्ष विनायक राव पाटील विदेशी चव्हाण साहेब असताना दयांची संमती ही नसताना पुलोद सरकारात गेल्यावर साहेब मुख्यमंत्री झाल्यावर 1984 संवत्सर तारीख 31 ऑक्टोबर इंदिरा गांधींच्या हत्येनंतर प्रधानमंत्री राजीवजी सत्वर अवस्था बिकट त्या पंजाबाची घडी विस्कटली जनजीवनाची करावी की शिख समाजाची विनंती होती राजीव गांधींची अकाली नेत्यांच्या बरोबर घेऊन चर्चेचा पुढाकार लोंगोवाल करारासाठी लावून बुद्धीची ती कसोटी पंजाबात सर्वदा नांदू लागे शांतता
देश मैत्री जड़ल्यावर देश हिताचे विचार पटल्यावर राम राम पुलोगला त्या ठोकून काँग्रेस मध्ये आले परतून स्वागत केलं साऱ्या जनतेनी जाहीर केलं वसंत दादांनी नेतृत्व करावं नव युवकांनी मुख्यमंत्री भावे शरदानी कार्याला माहित आहे साऱ्या भारताला केंद्रीय मंत्री होते 3 वेळा मुख्यमंत्री झाले 4 वेळा अनेक रूपे त्यांची पाहिली स्मरणी जनतेच्या राहिली कितींदा बसले राजगादीवर कधी बसले विरोधी कुर्चीवर खेळ झाला लोकप्रिय मिळाला दर्जा आंतरराष्ट्रीय आरक्षणाचा लाभ सैन्याला 11% महिला वर्गाला साखर कारखान्यांची कामगार विकास योजनांचा आधार हादरली मुंबई बॉम्ब स्फोटांनी सावरली स्थिती पवार साहेबांनी 8वा भूकंप बहुमत कुणालाही नसताना डोळ्या समोर गुंत दिसताना काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना एकत्र केले 3 पक्षांना बनवून महाविकास आघाडी लाभली विरोधांची नसनाळी आधी विरोधकांना हसविले बुद्धिबळाने त्या फसविले मुख्यमंत्र्यांच्या राजगादीवर उद्धवजी ठाकरेंना बसविले असा हा कष्ट पैलू पहिलवान युक्तिवान आणि बलवान उडविली कैकांची दाणादाण कितींदा गाजविले मैदान लोकनायक ऐसा गुणवान अखिल महाराष्ट्राची शान जिथे जाईल तिथे सन्मान
आयुष्य सहवाना।